एम पी सी परीक्षेमध्ये सलग दोन वेळा राज्यात पहिले आलेले प्रमोद चौगुले आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. सलग दोन वेळा आपण पहिले आलात, आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? खूप आनंद होत आहे. ॲक्च्युली दोन वेळा पहिला आल्यामुळे आनंद द्विगुणित झाला आहे. मी, माझ्या घरचे, माझ्या गावचे सर्व लोक आनंदित झालेत. आणि नेमकं पहिल्यांदा तुम्ही परीक्षा दिला होता, पहिला आला होता, मात्र दुसऱ्यांदा परत परीक्षा देण्याचं नेमकं तुमचं काय कारण होतं? 2020 ज्या ॲडमध्ये पहिला आलो होतो त्या ॲडमध्ये डेप्युटी कलेक्टर DYSP हे पदं नव्हती, आणि या ॲडमध्ये ती पदं होती, त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रयत्न केला की DYSP पदासाठी मिळावं म्हणून. तुमच्या आई वडील असतील, कुटुंबीय असतील, फार प्रतिकूल परिस्थितीतून तुम्हाला इथंपर्यंत घडवलेलं आहे, कसा तुम्ही या प्रवास सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला? माझं मूळ गाव सोनी आहे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझ्या आई वडील टेम्पो ड्रायव्हर होते, आई शिलाईकाम करायचे. त्यांनी खूप म्हणजे कोणतीही सरकारी नोकरी किंवा असं फिक्स इन्कम नसताना त्यांनी आम्हाला शिकवले दोघा भावांना. आणि मला नंतर जॉब लागला, पण मी नंतर जॉब रिझाईन करून UPSC MPSC अभ्यास केला. सुरुवातीला अपयशसुद्धा आलेलं आहे मला, पण त्यानंतर त्यांनी सर्वांनी माझ्या पाठीमागे राहिले, आई वडील, माझी मिसेस, माझा भाऊ. आणि मी एक महत्त्वाचं असं सांगेन की या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना की अभ्यास करत असताना दिशा महत्त्वाची आहे, आणि तुम्ही अभ्यास किती करता यापेक्षा अभ्यास कसा करता हे खूप महत्त्वाचं आहे, आणि अभ्यासामध्ये सातत्य असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, तरच यश मिळू शकतं. अदरवाईज फक्त कष्ट करतो आहे म्हणून यश नाही मिळणार, हे खूप महत्त्वाचं आहे. नक्कीच बघतो आहे की अभ्यासाबरोबर अभ्यासाचं सातत्य हे असणं गरजेचं आहे, अशा पद्धतीचं मार्गदर्शन प्रमोद चौगुले यांनी केलेलं आहे. कॅमेरामन राहुलसोबत रवींद्र कांबळे, झी मीडिया, सांगली. विकासाचा ध्यास म्हणजे 24 तास.